हाय गाइस, वेलकम बैक टू अवर चैनल हुज नेम इज़ गर्ल्स प्राइड। एंड गाइस, आज हमारे वेडिंग में कॉम्पिटिशन्स बहुत सारे, तो बड़ों के और छोटे के ड्राइंग कॉम्पिटिशन्स है और साथ ही साथ में इवनिंग को कुछ कुकिंग कॉम्पिटिशन है बड़े लोगों के। एंड आप देख ही सकते हो हम सब ड्राइंग निकाल रहे हैं। यहाँ पर चैलेंज ऑलरेडी स्टार्ट हो चुका है हमारा, तो वहाँ पर नीलमणि बैठी है, तो आप उसको देख लो। मैं अभी ड्राइंग निकाल रही हूँ। तुला काय करायचं आहे? ऍडजस्ट करून बसा. हे बघ, त्याच्या टाकीवर बसा किंवा तिथे बसा, कुठे पण. यश पप्पा ऑफिस कधी येतील? कॅरम खेळायचं ना, नाव द्यायचं ना. आपकी मम्मी बाहर समोसा लेगी. काय काढलं? ओय निर्मल, रेनी सीजन, व्हेरी गुड. अभी आपने तो देखा हमारा जो ड्राइंग का कंपटीशन था वो अभी एंड हो चुका है एंड अभी हो चुके हैं इवनिंग। तो इवनिंग में आपको मैंने सुबह ही बोला था कि जो ये लेडीज़ वगैरह है उनकी कुकिंग कंपटीशन है अभी, एंड उनका टॉपिक है उकल हंडी एंड उंदियो। तो चलो अभी देखते हैं वहाँ पर क्या प्रिपरेशन हुए हैं सबकी। पढ़ाई किया? बापरे. ठीक आहे ना. आर्टिफिशियल
मेरे को तो वीडियो पे बना के ग्रुप पर टाका आपका सोतर मेरे को क्या मालूम मैं बोला यहाँ पे बनाया कैसे आपका सोतर अरे टाकला मांगा वीडियो बना के ला फिर लाना था ना इधर उधर इधर उधर तुम्हारी तो विषय हो नाही बनवलं इथे कोण आहे मला नाही येत तो गाइस अभी यहाँ पर इनकी डिशेज तो एकदम इंटरेस्टिंग लग रहे हैं, तो अभी देखते हैं और कुछ क्या क्या डेकोरेशन करेंगे ये लोग। नंतर टाकतो ठेवू शकतो बघ नंतर ठेवू ना वीडियो बना के आता हे ओपनच त्या बाजूला वेगळे आता डिश आणि ह्या कुठल्या भाज्या आहेत ना त्या ह्या याच्यात ठेवायच्या साईडला अभी मत खोलो एक मिनिट किती आहेत मेंबरमध्ये किती झाले फोर्थ आहे ना तो गाइस अभी वहाँ पर सब लोगों की डिश आ चुके हैं, अभी देखते हैं वहाँ पर क्या प्रेजेंटेशन होने वाला है, कैसे उनका डेकोरेशन वगैरह सब आइटम्स को किए जाएंगे। तो अभी जजेस भी फाइनल आ चुके हैं, तो मैं आपको दिखाती हूँ वहाँ पर क्या क्या हुआ है। मग इकडे काय करतो येऊ गाइस अभी रिजल्ट आने वाला है, देखते हैं। फोटो कौन क्या बेटा फोटो किया ना व्हिडिओ काढतो वीडियो काढते हैं। नमस्कार त्याचं नाव घेतल्याने पुढे यायचं कोणी गेस करू शकताय का कोण असेल? ॲक्च्युली तुम्ही त्याची चव नाही घेतो ते विचारणं चुकीचं आहे, पण मोस्टली तुमचं प्रेझेंटेशन आणि जे काही मेहनत आहे ही जी तुमचं आजचं जे थीम आहे ती आवड आहे. नॉर्मल आपण एखादं डाळीचं संकल्पना किंवा पालकाची किंवा मेथीची असं काही नसता. उंदिओ आणि तो आता म्हणजे महाराष्ट्रामधला भोगीची भाजी म्हणा, मिक्स भाजी महाराष्ट्रातसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी विदर्भात वेगळी केली जाते, घाटावर वेगळी केली जाते. तर ही थीम जी आहे ती मुळात मला आधी आवडली आहे, त्याच्याबद्दल टाळ्या. कारण समर्पक जे म्हणतात ना की आजचा जो दिवस आहे भोगीचा आणि भोगी आपल्याला माहिती आहे घरोघरी भोगीची मिक्स भाजी केली जाते. त्या अनुषंगाने आज ज्या प्रकारच्या वैविध्यपूर्ण ज्या आम्हाला बघायला मिळाली भोगीच्या भाजीमध्ये व्हरायटी
त्यातनं मी छोटासा प्रयत्न केला आहे, म्हणजे कुणी नाराज होऊ नका की नंबर नाही आला म्हणून, कारण आम्हाला सरांनी सांगितलं 3च काढायचे. सर म्हणले असते 9 काढायचे तर आम्ही 9 काढायचे. त्यामुळे की आता आमच्या रेनिता मॅडम पहिला नाही 3rd नंबर अनाऊन्स करतील, त्यामुळे बी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपण. हां, सौ चिरायू वजे 3rd नंबर. मी आपल्या माधवी या मॅडमना रिक्वेस्ट करते की 2रा नंबर त्यांनी अनाऊन्स करावा. तुम्ही करा. आणि हा कोण आहे वाचा. दुसरा आहे नंबर सौ शिल्पा लहाने. अरे आम्हाला माहिती नव्हतं रेसिपी कोणाची आहे. अरे असू द्या. चीटिंग नव्हतं. आणि काय म्हणतात की पहिला नंबर साहजिकच पहिला आहे म्हणून त्याच्याबद्दल आपल्याला प्रशंसा तर केलीच पाहिजे. मी सरांना सांगते की तुम्ही अनाऊन्स करा. बरं, आमच्या रेनिता मॅडम सांगतील पहिला नंबर कोणाचा आहे. सई. पहिला नंबर देण्यामागचं कारण की त्याच्यामध्ये आम्हाला मेहनत, प्रेझेंटेशन आणि सगळं भरपूर दिसलं. आणि चव पण नो डाऊट आम्हाला न्यूट्रिशन व्हॅल्यू, प्रेझेंटेशन हे सगळं ओव्हरऑल त्याच्यामध्ये सगळं होतं. त्याच्यामुळे आम्ही आमचा प्रयत्न कसा आहे ते तुम्ही सांगायचे की आम्ही जे जजिंग केलं. Yes, yes, well. थँक्यू.